Good afternoon, students. In today's lecture, we are going to start chapter number 2, that is Introduction to DBMS, which is a short form for Database Management System. So, let's see what is a database. See, in the introduction section, in our day-to-day life, every person uses database in various ways. Like people uses phone diary or phone book which contains name, address, email ID, phone number, etc. Doctor maintains medical history of patient, librarian maintains record of their book details, issue date, return date, etc. Teacher keeps record of students like roll, name, number, marks, etc. In this example, everyone maintains record in systematic manner. In a computer system, we always maintain a record. At this point, a database is very useful. So, what is actually a data? So, it is in this chapter we are going to study about a database management system. So before that, let's understand what is a database. So आता आपण इथे एक्झाम्पल्स त्यांनी दिले आहेत की डे टू डे लाईफमधलेच काही एक्झाम्पल्स आहेत की डे टू डे लाईफमध्ये आपण काय करतो की जी काही आपल्याला इन्फॉर्मेशन आहे, नेसेसरी इन्फॉर्मेशन आहे, ती आपण एका सिस्टमॅटिक मॅनरने कुठे ना कुठे स्टोअर करून ठेवावी लागते आपल्याला. सो व्हॉट कॅन दिस इन्फॉर्मेशन? पीपल्सशी रिलेटेड इन्फॉर्मेशन तर असेल तर आपण काय मेंटेन करतो, त्यांचा फोन नंबर असतो, नेम, ॲड्रेस, ईमेल आय डी. ओके, डॉक्टर्स कोणती इन्फॉर्मेशन त्यांच्या पेशंटशी रिलेटेड जी काही इन्फॉर्मेशन असणार ती स्टोअर करावी लागते. देन लायब्रेरियन बुक्सशी रिलेटेड इन्फॉर्मेशन, टीचर्स काय करणार आहे, स्टुडंट रेकॉर्ड स्टोअर करून ठेवणार आहे. सो ही सगळी इन्फॉर्मेशन आपण का स्टोअर करून ठेवतो? सो दॅट इज नथिंग बट मीन्स हे जी काही इन्फॉर्मेशन आपण स्टोअर करणार दॅट इज अ रिक्वायर्ड इन्फॉर्मेशन. मग ही आपण कधी स्टोअर करणार आणि का स्टोअर करणार? सो दॅट वेन एवर ती इन्फॉर्मेशन नेसेसरी असेल और एक पर्टिक्युलर रेकॉर्ड जर आपल्याला रिट्राईव्ह करायचा असेल, सो सच इन्फॉर्मेशन जेव्हा आपल्याला नेसेसरी असेल तेव्हा ॲट अ टाईम आपल्याला ती इन्फॉर्मेशन रिट्राईव्ह करता यावी. और जर त्याची गरज नसेल देन वी कॅन डिलीट दॅट. जर ती इन्फॉर्मेशन आपल्याला काहीतरी चेंज करायचं असेल तर आपण ती इन्फॉर्मेशन अपडेट करू शकतो. सो वेन एवर सच इन्फॉर्मेशन इज स्टोर्ड, सो वेर इट इज स्टोर्ड और वी कॅन से जेव्हा अशी इन्फॉर्मेशन स्टोअर केली जाते, सो दॅट इज नथिंग बट अ डेटाबेस. ओके, डेटाबेस म्हणजेच काय? इट इज अ रेकॉर्ड ऑफ अ रिक्वायर्ड इन्फॉर्मेशन. ओके, सो जेव्हा अशा टाईपची इन्फॉर्मेशन आपण स्टोअर करून ठेवतो त्याला काय म्हणणार? दॅट इज नथिंग बट अ डेटाबेस. See, definition of database. Database is collection of irrelated data which helps in efficient retrieval, inserting and deleting of data. ओके, सो मगाशी आता सांगितलं की ही इन्फॉर्मेशन आपण कधी स्टोअर करतो आणि का स्टोअर करतो? जेव्हा नेसेसरी रिक्वायरमेंट असेल तेव्हा आपण एक पर्टिक्युलर रेकॉर्ड और तो डेटा आपण रिट्राईव्ह करू शकतो. ओके, सो डेटाबेसमध्ये जी काही इन्फॉर्मेशन स्टोअर होणार आहे ती आपण काय करणार? ती आपण रिट्राईव्ह करू शकतो. मीन्स आपण ती रिमूव्ह करू शकतो. रिमूव्ह मीन्स व्ह्यू करू शकतो. देन इन्सर्ट करू शकतो, नवीन रेकॉर्ड त्याच्यात इन्सर्ट होऊ शकतो. डिलीट करू शकतो जुना डेटा, किंवा जो एक्झिस्टिंग डेटा आहे त्याला अपडेट करू शकतो. सो दॅट इज नथिंग बट अ डेटाबेस. Okay, see, in example, in exams, marks obtained by a student in subject is a data before it is entered in the report card. In report card, the combined marks data of all the subjects speaks about the student's performance. Thus, when the data is maintained in an organized manner, it becomes meaningful or organized information. Okay, like see, आता या फर्स्ट चॅप्टरमध्ये आपण डिफरन्स बघितलेला डेटा अँड इन्फॉर्मेशनमधला. त्याच्यात काय बघितलेला? डेटा मीन्स वॉट such a we can such records that are stored in इम्प्रॉपर सिक्वेन्स, म्हणजे त्याचा काही सिक्वेन्स नसणार आहे. ओके, तो फक्त डेटा स्टोअर करून ठेवला असणार आहे. आणि इन्फॉर्मेशन काय? जेव्हा त्या डेटाची प्रोसेसिंग होणार आहे आणि तो डेटा एका पर्टिक्युलर आणि एका सिक्वेन्समध्ये स्टोअर केला जाणार आहे, दॅट इज नथिंग बट अ इन्फॉर्मेशन. सो डेटाबेसमध्ये काय, इथे एक्झाम्पल काय दिलं आहे त्यांनी? मार्क्सचं एक्झाम्पल दिलं आहे. लाईक आपण डेटाबेसमध्ये काय एंटर करणार? स्टुडंट्सचे मार्क्स एंटर करत जाणार, तिथे जस्ट मार्क्स एंटर करतो आहे. ओके, सो डेटाबेसमध्ये आपण मार्क्स स्टोअर करतो आहे आणि आफ्टर दॅट त्या डेटा कंप्लीट डेटाबेसवरून आपल्याला काय कळतं आहे? स्टुडंटचा परफॉर्मन्स कळतो आहे. ओके, कारण आपल्यासमोर सगळे डेटा, तो मार्क्सचा डेटा स्टोअर असणार आहे आणि तो आपण स्टडी करून त्या स्टुडंटचा परफॉर्मन्स डेव्हलप करणार. ओके, सो दॅट इज
nothing but a database. So what it is said as a collection of interrelated data which helps in efficient retrieval, inserting and deleting of a data, so that whenever data is required तो आपल्याला कुठे मिळणार, डेटाबेसमध्ये मिळणार. सो डेटाबेस इज नथिंग बट इट इज यूज टू स्टोर द इन्फॉर्मेशन. See, data versus information. Data is a raw fact and information is a processed data. हे आपण बघितलं आधीसुद्धा. रॉ फॅक्ट मीन्स वॉट, दॅट जो काही डेटा असणार त्याला काही मिनिंग नसणार आहे, तो जस्ट स्टोअर करून ठेवलेला असणार आहे. आणि इन्फॉर्मेशन काय, जेव्हा तो डेटा प्रोसेस होणार तेव्हा त्याच्यातून काहीतरी मिनिंगफुल आपल्याला गेन होऊ शकतं, और त्याचा पर्टिक्युलर सिक्वेन्स असतो. सो दॅट इज अ इन्फॉर्मेशन. डेटा डज नॉट हेल्प इन डिसिजन मेकिंग, इन्फॉर्मेशन हेल्प्स इन डिसिजन मेकिंग. डेटामधून आपल्याला काही सेन्स लागत नाही की हा कसला डेटा आहे, का आहे. सो इट डज नॉट हेल्प अस टू टेक एनी डिसिजन. ओके, त्याच्यावरून आपण काहीच डिसाईड करू शकत नाही. इन्फॉर्मेशन काय होतं, प्रोसेस डेटा मीन्स त्या डेटावर अजून प्रोसेसिंग झाल्यावर त्याच्यातून काहीतरी मिनिंगफुल गेन होऊ शकतं. सो इन्फॉर्मेशन इज यूज्ड इन डिसिजन मेकिंग. Next, data could be relevant or irrelevant. Without data, information cannot be processed. Yes, डेटा काय त्याचं काय मिनिंगफुल तो नसणारच आहे. सो ते तो कशावर बेस्ड नसणार आहे. बट इन केस ऑफ इन्फॉर्मेशन कधी डेव्हलप होणार आहे, जेव्हा डेटाची प्रोसेसिंग होणार आहे तेव्हा इन्फॉर्मेशन डेव्हलप होणार आहे. Then each student's exam score is one piece of a data, and average score of a class or of the entire school is information that can be derived from the given data. This is an example. Okay, students, एका पर्टिक्युलर स्टुडंटचा आपण मार्क्स जर घेतला तर दॅन दॅट विल बी अ सिंगल डेटा. आणि असे मल्टिपल डेटा और जेव्हा आपल्याला स्टुडंटचा परफॉर्मन्स कॅल्क्युलेट करायचा असतो तेव्हा आपण काय करतो, त्या स्टुडंटच्या सगळ्या सब्जेक्टचे मार्क्स कन्सिडर करतो. सो बेस्ड ऑन दॅट डेटा आपण काय करणार, इन्फॉर्मेशन क्रिएट करणार. सो दॅट इज अ डिफरन्स बिटवीन डेटा अँड इन्फॉर्मेशन. ओके, सो नाव लेट्स सी व्हॉट इज अ डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टीम. A database, often abbreviated as a DB, is a collection of information organized in such a way that a computer program can quickly select the desired pieces of data. Okay, so database म्हणजे आपण काय बघितलं, we store important information in the database. Okay, म्हणजे आपण आपल्याला जी काही इन्फॉर्मेशन जेव्हा पण रिक्वायर असेल तेव्हा आपण डेटाबेसमधून रिमूव्ह करू शकतो और व्ह्यू करू शकतो. सो अ डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टीम इज अ सॉफ्टवेअर फॉर क्रिएटिंग अँड मॅनेजिंग अ डेटाबेसेस. सो डेटाबेस म्हणजे आपण बघितलं की आपण इन्फॉर्मेशन स्टोअर करण्यासाठी डेटाबेसचा यूज करतो. मग डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टीम म्हणजे काय, डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टीम एक सॉफ्टवेअर आहे विच हेल्प्स टू क्रिएट अ डेटाबेसेस. ओके, मग डिफरंट टाईप ऑफ डेटाबेस असतील. विथ द हेल्प ऑफ डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टीम वी कॅन क्रिएट अ डेटाबेस. A DBMS provides users and programmers with a systematic way to create, retrieve, update and manage the data. It stores data in such a way that it becomes easier to retrieve, manipulate and update the information. ओके, मग आता डेटाबेसमध्ये आपण काय बघितलेलं की इन्फॉर्मेशन आपल्याला रिट्राईव्ह करता येते. सो विथ द हेल्प ऑफ दिस डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टीम ते असे सॉफ्टवेअर्स प्रोव्हाइड करतात और इट अलाउज द युजर्स अँड प्रोग्रॅमर्स एक प्लॅटफॉर्म वी कॅन से एक वे प्रोव्हाइड करतात. सो विथ द हेल्प ऑफ विच आपण जो काही डेटा स्टोअर केला आहे तो मॅनेज करू शकतो इन अ बेस्ट वे. ओके, मग इझिली आपल्याला डेटा रिट्राईव्ह करता येतो, डेटाबेस क्रिएट करता येतो. आपल्या नीड और आपल्या रिक्वायरमेंट्स जसे असतील तसे आपण डेटा क्रिएट करणार. ओके, देन डेटा अपडेट करू शकतो आणि मॅनेज करू शकतो. मीन्स डिलीट वगैरे जर डेटा डिलीट करायचा असेल. सो ऑल दीज ॲक्टिव्हिटीज कॅन बी पॉसिबल विथ द हेल्प ऑफ DBMS. सो एक्झाम्पल्स आता DBMSचे काही एक्झाम्पल्स आहेत बघा. MySQL, PostgreSQL, Access, Oracle, SQL Server, IBM, DB2 अँड S5S हे काही एक्झाम्पल्स आहेत ऑफ DBMS. सो दिस सॉफ्टवेअर्स इज नथिंग बट अ डेटाबेस. ओके, ते एक प्रकारचा डेटाबेस प्रोव्हाइड करतात सो दॅट वी कॅन स्टोअर द रिक्वायर्ड और नेसेसरी इन्फॉर्मेशन इन दॅट. सो दॅट इज अ DBMS.
सी सम ॲप्लिकेशन्स ऑफ DBMS. आता आपल्या डे टू डे लाईफमध्ये डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टीमचा कसा यूज होतो आपल्याला माहिती पण नसेल, बट इन ईच अँड एव्हरी वे आपण DBMSशी रिलेटेड आहोत. ओके, आपण ते यूजसुद्धा करतो, बट वी डोंट नो दॅट वी आर रिलेटेड टू अ DBMS. सो सी देर आर सम एक्झाम्पल लाईक रेल्वे रिझर्वेशन सिस्टीम. Database is required to keep record of a ticket booking, train's departure and arrival status of seat available, etc. ओके, सो हा ट्रेनशी रिलेटेड, रेल्वेशी रिलेटेड डेटा झाला. ईच अँड एव्हरी जो कोण कस्टमर आहे तो कोणी तिकीट बुक केला आहे, देन ट्रेन ते कस्टमरचा सेपरेट डेटाबेस असेल. देन ट्रेन्सचा वेगळा डेटाबेस असणार की कोणती ट्रेन कोणत्या टाईमला अराईव्ह करणार आहे, कोणत्या टाईमला डिपार्ट करणार आहे. ओके, हे सगळे हा सगळा डेटा असणार. मग ईच अँड एव्हरी ट्रेनचा सेपरेट डेटाबेस असेल की त्या सेपरेटमध्ये किती सीट्स अवेलेबल आहेत, किती सीट्स ऑर रिक्वेस्ट पेंडिंगला आहेत. ओके, त्या सगळ्यांचा वेगळा डेटाबेस असणार आहे. सो हा सगळा डेटा कुठे स्टोअर केला जातो? विथ द हेल्प ऑफ अ DBMS. देन लायब्ररी मॅनेजमेंट सिस्टीम. आता लायब्ररीमध्ये तर कितीतरी बुक्स असतात. सो ईच अँड एव्हरी बुकचा एक पर्टिक्युलर टाईप असतो. देन इफ वी वॉन्ट टू सॉर्ट दॅट बुक्स बेस्ड ऑन द ऑथर, देन पब्लिकेशन्स, मग ते सगळे बुक्स आपल्याला सॉर्ट करावे लागतात. ओके, सो त्याच्यासाठी काय असतं, लायब्ररी मॅनेजमेंटसाठी पण काही सॉफ्टवेअर असतात, डेटाबेस मॅनेजमेंट सॉफ्टवेअर असतात. सो त्याच्यात काय होतं की बुकशी रिलेटेड जी काही इन्फॉर्मेशन आहे ती आपण फिलअप करू शकतो. See, DBMS is used to maintain all the information related to book, issue dates, name of the book, author and availability of the books. ओके, मीन्स जर कोणी बुक ती रेंटवर घेतली आहे, देन त्याला रिटर्न कधी करावी लागणार आहे, रिटर्न केली नाही तर त्याला काहीतरी फाईन असतो, तो फाईन किती बसणार त्याला. ओके, सो हे बुक्सशी रिलेटेड जो काही डेटा आहे दॅट इज यूज्ड फॉर द लायब्ररी मॅनेजमेंट सिस्टीम. सो इथे पण डेटाबेस येतो. देन बँकिंगमध्ये तर डेटाबेस इज व्हेरी इम्पॉर्टंट. पीपल मेक थाउजंड ऑफ ट्रान्झॅक्शन थ्रू बँक्स डेली अँड दे कॅन डू धिस विदाउट गोईंग टू द बँक. सो नाव बँकिंग हॅज बिकम so easy that sitting at home bank customer can send or get money through banks. All this is possible just because of a DBMS that manages all the bank transactions. की आता आपण सगळे ऑनलाईन सॉफ्टवेअर यूज करतो, गुगल पे, पेटीएम, याच्यातून काय डायरेक्टली आपण मनी ट्रान्सफर करतो. सो जसं आपण मनी ट्रान्सफर करतो ऑटोमॅटिकली आपल्याला मेसेज येतो की आपल्या बँक अकाउंटमधून किती अमाऊंट विथड्रॉ केली आहे, टोटल अवेलेबल बॅलन्स किती आहे. मग हे सगळं कुठे मॅनेज केलं जातं? विथ द हेल्प ऑफ अ DBMS. कारण इट इज नेसेसरी टू स्टोअर दॅट डेटा. ईच अँड एव्हरी कस्टमरचा डेटा तिथे मेंटेन करणं इम्पॉर्टंट आहे. सो नेक्स्ट काय, युनिव्हर्सिटीज अँड कॉलेजेस. एक्झामिनेशन्स आर डन ऑनलाईन टुडे अँड युनिव्हर्सिटीज अँड कॉलेजेस मेंटेन ऑल these रेकॉर्ड्स थ्रू DBMS. स्टुडंट registration details, result, courses and grades, all the information is stored in the database. स्टुडंटशी रिलेटेड जी काही इन्फॉर्मेशन आहे ती सगळी इम्पॉर्टंट स्टोअर करावी लागते डेटाबेसमध्ये. बिकॉज बेस्ड ऑन दॅट रेकॉर्ड त्यांचा रिझल्ट डिक्लेअर करावा लागणार आहे. रिझल्टसुद्धा ॲक्युरेट असावा लागतो, कोणत्याही स्टुडंटचा एकमेकांशी एक्सचेंज होता नाही. सो इट इज इम्पॉर्टंट दॅट इट इज मेंटेन्ड इन अ प्रॉपर वे. सो युनिव्हर्सिटीज अँड कॉलेजमध्ये सुद्धा DBMS यूज होतं. नेक्स्ट, credit card transaction. For purchase of a credit cards and all the other transactions are made possible only by a DBMS. A credit card holder knows the importance of his information that all are secured through DBMS. क्रेडिट कार्डशी रिलेटेड जो काही डेटा असणार, लाईक युजर नेम, देन त्याचा पासवर्ड. ओके, सो ऑल दिस इज सिक्युअरली स्टोर्ड इन द डेटाबेस. देन सोशल मीडिया साईट्स. आता ईच अँड एव्हरी वन आपण फेसबुक यूज करतो, इंस्टाग्राम यूज करतो, अजून काही सोशल मीडिया ऑप्शन्स असतील सगळे यूज करतो आपण. ओके, मग त्याच्यावर काय होतं की जेव्हा आपण आपलं न्यू अकाउंट क्रिएट करतो, सो व्हॉट हॅपन्स, न्यू अकाउंट क्रिएट करतो मीन्स तिथे आपला डेटा त्या सोशल मीडियाच्या डेटाबेसवरती स्टोअर होणार आहे. ओके,
मग आपला डेटा, आपला पासवर्ड तिथे स्टोअर केला जाणार आहे. सो नेक्स्ट टाईम आपण जेव्हा लॉग इन करतो तेव्हा आपला डेटाबेसमध्ये जी काही इन्फॉर्मेशन आपण एंटर केली आहे, जो काही पासवर्ड एंटर केला आहे तो तिथे चेक होणार आहे आणि तेव्हाच आपल्याला लॉग इन होणार आहे आपलं. सो सोशल मीडियाशी रिलेटेडसुद्धा सगळी डेटाबेस यूज केला जातो. सो आपण इथे जे काही आपले डे टू डे लाईफमध्ये जेवढे पण ॲक्टिव्हिटीज आहेत और जेवढे पण फील्ड्स आहेत, ईच अँड एव्हरी ॲक्टिव्हिटीशी DBMS रिलेटेड आहे. बिकॉज विदाऊट डेटाबेस नथिंग इज पॉसिबल. आणि किंवा डेटा इज व्हेरी इम्पॉर्टंट. ईच अँड एव्हरी फील्डमध्ये डेटा तर अवेलेबल असतोच आणि तो कुठे ना कुठे मेंटेन करावा लागतो. सो फॉर दॅट DBMS प्लेज अ व्हेरी इम्पॉर्टंट रोल. ओके, सो दॅट इज अ यूज ऑफ अ DBMS. Next, see what are the advantages of DBMS. Reducing data redundancy. The file-based data management system contain multiple files that were stored in many different locations in a system or even across the multiple system. Because of this, there were sometimes multiple copies of the same file, which lead to the data redundancy. This is prevented in a database as there is a single database and any change in it is reflected immediately. Okay, now see, data redundancy काय मीन्स जेव्हा डुप्लिकेट डेटा क्रिएट होतो दॅट इज नथिंग बट अ डेटा रिडंडन्सी. सो आधी काय व्हायचं की फाईल बेस्ड डेटा मॅनेजमेंट सिस्टीम म्हणजे काय, एका पर्टिक्युलर फील्डशी रिलेटेड और लाईक सी आपण रेल्वेचं एक्झाम्पल घेऊ. रेल्वेजमध्ये काय होतं, आता तिथे मल्टिपल सेक्शन्स असतात. मग रेल्वेशी रिलेटेड एक डेटाबेस असणार आहे, कस्टमरशी रिलेटेड एक डेटाबेस असणार आहे. ओके, देन त्यांचा जो काही स्टाफ आहे त्यांच्याशी रिलेटेड डेटाबेस असणार आहे. सो मल्टिपल डेटा फाईल्स आहेत. मग आधी काय व्हायचं की ईच अँड एव्हरी फील्डशी रिलेटेड सेपरेट फाईल्स क्रिएट करावे लागायचे आणि त्यांचा सेपरेटली तो डेटा मेंटेन व्हायचा. सो इथे काय व्हायचं की डिफरन्स आता मल्टिपल फाईल्स आहेत. मग मल्टिपल फाईल्समध्ये कधी जर सेम रेकॉर्ड इन्सर्ट झाला और डेटा जर डुप्लिकेट असेल तर तो आपल्याला कळायचं नाही. ते फुकट जास्त उगाच डबल डेटा एंटर होत जायचा. अँड अगेन लाईक कस्टमर आता मल्टिपल कस्टमर्स असतात, रोज व्हिजिट करणारे असतात. सो ईच अँड एव्हरी टाईम जेव्हा आपण डेटा एंटर करतो तेव्हा तो डुप्लिकेट डेटा असायचा आणि आपल्याला कळायचं पण नाही. डेटा उगाचच एंटर होत जायचा आणि तिथे डेटा रिडंडन्सी व्हायची. मीन्स डुप्लिकेट डेटा, लॉट्स ऑफ डुप्लिकेट डेटा तिथे क्रिएट होऊन यायचा. सो आता डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टीममध्ये काय होतं की विथ द हेल्प ऑफ दिस डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टीम एकमेकांशी रिलेटेड असतात. मीन्स आता इथे मल्टिपल सेक्शन्स आहेत रेल्वेचे. मग काय होतं की इथे ते ईच अँड एव्हरी सेक्शन एकमेकांशी इंटरकनेक्ट केलेलं असतात डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टीममध्ये. सो इथे काय होतं, जेव्हा एखादा कस्टमर रिपीटेडली जर कस्टमरचा आपण रेकॉर्ड इन्सर्ट केला मग तिथे डेटा डुप्लिकेट होत नाही, तो डेटा अपडेट होतो. जर कस्टमर आधीच अवेलेबल असेल तर नवीन तो परत एंटर होणार नाही आहे. त्याचा जो काही नेक्स्ट डेटा आहे तो फक्त अपडेट होत जाणार आहे. सो देर इज अ रेड्यूस डेटा रिडंडन्सी इन केस ऑफ अ DBMS. मीन्स डुप्लिकेट डेटा तिथे होत नाही आणि जर काही चेंज झालाच तर तो लगेच आपल्याला इन्फॉर्म करतो. सो दॅट इज वन ॲडव्हान्टेज ऑफ अ DBMS. नेक्स्ट काय बघा, शेअरिंग ऑफ डेटा. इन अ डेटाबेस द युजर्स ऑफ अ डेटाबेस कॅन शेअर द डेटा अमॉंग themselves. There are various level of authorization to access the data and consequently data can only be shared based on the correct authorization protocol being followed. Many users can access the database and share the database. सो DBMSमध्ये शेअरिंग ऑफ डेटा अवेलेबल आहे आणि ते शेअरिंग कधी केलं जातं, जेव्हा प्रॉपर ऑथरायझेशन होईल तेव्हा. ऑथरायझेशन मीन्स वॉट, आता एखाद्या पर्टिक्युलर डेटाबेसला काही पासवर्ड असेल, मग तो पासवर्ड कोणाला, जे कोण फॉर्मल और ऑफिशियल जे त्याचे ओनर आहेत त्यांनाच माहिती असणार आहे. मग जर त्यांना दुसऱ्याला कोणाला शेअर करायचं असेल तर तो सेकंड पर्सन, मग तो पासवर्ड फक्त त्या 2 पर्सन्समध्येच राहणार आहे. सो दॅट विल बी ऑथराइज्ड ॲक्सेस. ओके, म्हणजे अनऑथराइज्ड और हॅकिंग आपण केली नाही आहे डेटाबेसची. अनऑथराइज्ड ॲक्सेस कधी म्हणणार, जेव्हा आपण परमिशन नसताना तो डेटाबेस ॲक्सेस करतो और हॅक करतो, देन दॅट इज अनऑथराइज्ड ॲक्सेस. ऑथराइज्ड ॲक्सेस मीन्स वॉट, जेव्हा आपल्याला ओनरची परमिशन असेल अँड त्याचा पासवर्ड अँड त्या डेटाबेसची ऑल इन्फॉर्मेशन आपल्याला असेल आणि नंतर तो आपण एंटर करून डेटाबेस रिट्राईव्ह करतो आहे और डेटाबेसची इन्फॉर्मेशन आपण व्ह्यू करतो आहे, दॅट इज नथिंग बट अ ऑथराइज्ड ॲक्सेस. So with the help of a DBMS, sharing of data is also possible. Next आहे
Data integrity. Data integrity means that the data is accurate and consistent in the database. Data integrity is very important as there are multiple databases in a DBMS. All these databases contain data that is visible to multiple users, so it is necessary to ensure that data is correct and consistent in all the database and for all the users. Okay, data integrity means what? करेक्ट और ॲक्युरेट डेटा. सो डेटाबेस DBMS मध्ये जो काही डेटा आपण मॅनेज करणार आहोत तो कशा फॉर्ममध्ये असणार आहे? इट विल ऑलवेज बी ॲक्युरेट. कारण आपण बघितलं की डेटा रिडंडन्सी DBMS मध्ये पॉसिबल नाही आहे. ओके, जरी काही चेंज झाला और डुप्लिकेट डेटा जर अवेलेबल असेल तर तो लगेच इन्फॉर्म करतो, और डुप्लिकेट असेल तर डेटा अपडेट केला जातो. सो डेटा DBMS मध्ये डेटा इज ऑलवेज करेक्ट अँड कन्सिस्टंट, बिकॉज तिथे मल्टिपल डेटाबेसेस असणार आहेत, मल्टिपल युजर्स असणार आहे. सो युजर्ससाठी करेक्ट डेटा प्रोव्हाइड करणं इम्पॉर्टंट आहे. सो दॅट DBMS प्रोव्हाइड्स अस अ डेटा इंटिग्रिटी. Next, data security. Data security is a vital concept in a database. Only authorized users should be allowed to access the database, and their identity should be authenticated using a username and password. Unauthorized users should not be allowed to access the database under any circumstances, as it violates the integrity constraint. Data security means database should be properly secured. ओके, लाईक आपण फेसबुक अकाउंटमध्ये आपण युजरनेम एंटर करतो, पासवर्ड एंटर करतो. मीन्स ते अकाउंट फक्त ज्याला युजरनेम आणि त्या युजरनेमचं पासवर्ड ज्याला माहिती आहे तो ते अकाउंट ॲक्सेस करू शकतो. सो इन केस ऑफ अ डेटाबेससुद्धा डेटाबेस फक्त ऑथेंटिकेटेड म्हणजे काय सांगितलं, जे ऑथराइज्ड युजर्स आहेत त्यांनाच ते ओन्ली दॅट ऑथेंटिकेटेड युजर्स कॅन ॲक्सेस दॅट डेटाबेस. म्हणजे ज्यांचं युजरनेम अँड पासवर्ड करेक्ट आहे ते फक्त ते डेटाबेस ॲक्सेस करू शकतात. बाकी कोणी अनऑथराइज्ड युजर असेल देन ही शुड नॉट बी एबल टू ॲक्सेस दॅट डेटाबेस, बिकॉज इम्पॉर्टंट डेटा असतो काही, लाईक बँकचा डेटाबेस बघा, बँकमध्ये बाकी कोण तो डेटा ॲक्सेस करू शकत नाही. इट इज स्ट्रॉंगली सिक्युअर्ड बिकॉज कस्टमरचे पासवर्ड्स असतात, इम्पॉर्टंट क्रेडिट कार्ड डिटेल्स असतात, बँक डिटेल्स असतात. सो दॅट शुड नॉट बी लीक्ड. सो डेटा सिक्युरिटी इज व्हेरी इम्पॉर्टंट. Next, privacy. Privacy rule in a database means only the authorized users can access the database according to its privacy constraint. There are levels of database access and the user can only view the data. For example, in social networking site, access constraints are different for different accounts a user may want to access. मीन्स वॉट, प्रायव्हसी म्हणजेच काय, आता तेच फेसबुकचं आपण एक्झाम्पल घेतलं तेच. तिथे काय होतं की आपलं अकाउंट अजून कोणी ॲक्सेस करू शकत नाही, बिकॉज आपल्या अकाउंटचं युजरनेम आणि पासवर्ड, युजरनेम माहिती असेल सगळ्यांना पण पासवर्ड फक्त आपल्यालाच माहिती असतो. ओके, मग सो दॅट इज अ प्रायव्हसी. बाकी कोणी जरी आपलं युजरनेम टाकलं तरी पासवर्ड तो एंटर करू शकत नाही. जोपर्यंत आपण सांगत नाही कोणाला तोपर्यंत आपलं अकाउंट कोण दुसरं ॲक्सेस करू शकत नाही. सो दॅट फीचर इज प्रोव्हायडेड इन अ DBMS. Then backup and recovery. DBMS automatically takes care of a backup and recovery. The users don't need to backup data periodically because this is taken care of by the DBMS. It also restores the database after a crash or a system failure to its previous condition. सो बॅकअप अँड रिकव्हरीसुद्धा मेंटेन केली जाते. लाईक व्हॉट्सअपचा जो काही आपला डेटाबेस असतो तो चॅट्सचा जो डेटा असतो तो मेंटेन केला जातो. आपल्याला कधी कधी मेसेज येतो बॅकअपचा. सो काय होतं की जेव्हा आपण कधी व्हॉट्सअप अनइन्स्टॉल केलं, ओके, अनइन्स्टॉल करून परत इन्स्टॉल केलं तर कधीतरी ते चॅट्स आपले सगळे रिकवर होतात, ऑटोमॅटिकली रिकवर होतात. वाय? बिकॉज जो काही डेटा आहे तो त्या व्हॉट्सअपच्या डेटाबेसने ऑटोमॅटिकली बॅकअप करून ठेवलेला. सो जेव्हा आपलं ॲप्लिकेशन आपण अनइन्स्टॉल केला अँड अगेन नेक्स्ट टाईम जेव्हा आपण इन्स्टॉल करतो तेव्हा तो डेटा ऑटोमॅटिकली रिकवर केला जातो. सो दॅट इज अ वन मोर फीचर, बॅकअप अँड रिकव्हरी, विच इज प्रोव्हायडेड बाय अ DBMS. नेक्स्ट काय आहे? डेव्हलप अँड मेंटेनन्स टाईम. So DBMS reduces application development and maintenance time. It supports many important functions that are common to many applications accessing the data stored in the DBMS, which facilitates the quick development of application. So DBMS काय करतो?
reduces application development and maintenance. मीन्स सी डेटाशी रिलेटेड जे काही वी कॅन से जे काही ॲक्टिव्हिटीज आहेत और डेटा मॅनेज करण्यासाठी जे काही फॅसिलिटीज आपल्याला लागतात ते इझिली प्रोव्हाइड करून दिले जातात, सो दॅट वी कॅन इझिली मॅनेज दिस डेटा. मीन्स जो स्टोअर केलेला डेटा आहे तो ॲक्सेस करायचा असेल, डिलीट करायचा असेल, अपडेट करायचा असेल, ओके, पर्टिक्युलर सम थाउजंड्स ऑफ डेटामधून एक पर्टिक्युलर रेकॉर्ड आपल्याला जर रिट्राईव्ह करायचा असेल, सो ऑल दिस ॲक्टिव्हिटीज कॅन बी डन इझिली. So DBMS provides such features for development and maintenance of such database applications. So these were the advantages of a database management system. So we will stop here. So in today's lecture we have seen the basic introduction to database. Database म्हणजेच काय बघितलं आपण. database म्हणजे काय, it is nothing but a software in which is required to store the data, to maintain the data. आणि database management system means what it database management system is a software which allows us to create a database. ओके, मग मल्टिपल डेटाबेसेस आपल्याला क्रिएट करता येतात विथ द हेल्प ऑफ अ database management system. So in next lecture we will see the further points. database management systemचे एक्झाम्पल पण बघू. सो टेक्स्टबुकमध्ये जे फर्दर पॉईंट्स आहेत वी विल सी दॅट इन अ नेक्स्ट लेक्चर. दॅट्स ऑल फॉर टुडे. थँक्यू. जर तुम्हाला काही क्वेरी असेल देन यू कॅन आस्क मी.